नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। मित्रांनो, आजचा ब्लॉग थोडा वेगळा होणार आहे। आज मी माझ्या टाटा पंचच्या सेकंड सर्व्हिसिंगसाठी चाललेलो आहे। मी आता नागपूरला आहे आणि नागपूरमधील वाडी येथे मला आता जायचं आहे टाटा मोटर्सच्या शोरूममध्ये। तिथेच गाडीचं सर्व्हिसिंग होते टाटांच्या। तर आता जवळपास गाडी माझी 7000 किलोमीटर चाललेली आहे। माझी फर्स्ट जी सर्व्हिसिंग जी आहे ती आय थिंक 3000 किलोमीटरवर झाली होती। त्याच्यामध्ये फक्त काय ऑइल चेंज वगैरे, गाडी वॉशिंग आणि या सगळ्या गोष्टी चेक केल्या जातात, नट बोल्ट्स वगैरे। आता सेकंड सर्व्हिसिंगमध्ये काय होते हे बघायचं आहे मला आणि त्यातला किती चार्जेस लागते हे सुद्धा बघायचं आहे। चला तर मग निघूया। गाडीला जवळपास 6 महिने झालेले आहे। आता मी गाडी जी आहे ती डिसेंबरला घेतली होती आणि आता 7000 किलोमीटर किंवा 6 महिने हा सेकंड सर्व्हिसिंगचा क्रायटेरिया असतो। तर आता 6 महिने झालेले आहेत आणि 7000 किलोमीटरसुद्धा चाललेली आहे गाडी। तर आज आपण सेकंड सर्व्हिसिंग करायला चाललो आहे। माझी फर्स्ट सर्व्हिसिंग जी आहे ती आय थिंक 3000 किलोमीटर जेव्हा चालली होती गाडी तेव्हा झाली होती आणि आता ही सेकंड सर्व्हिसिंग आहे। मागच्या जी फर्स्ट सर्व्हिसिंग जी झाली होती त्यामध्ये जास्त खर्च आलेला नव्हता, फ्री ऑफ कॉस्ट झाली होती। मी गाडी पार्किंगला लावली आहे। आता मी सगळं माझं जे सामान आहे ते सोबत घेणार आहे। इथे तुमचं कुठलंही जे महागडी गोष्टी आहे, वॉच आहे, मोबाईल आहे, ते काही पण ठेवता येत नाही। सर्व्हिसिंगला देत असताना त्या आधी सगळ्या गोष्टी तुम्हाला इथून काढाव्या लागतात। चला मग आपल्याला एक एंट्री पास भेटलेली आहे। तर जेव्हा तुम्ही एंट्री करता सर्व्हिस सेंटरमध्ये तेव्हा गेटवर तुम्हाला एक एंट्री पास मिळतो। त्याचबरोबर एक कीला लावायला एक टॅगसुद्धा मिळतो। चला मग आता आपण सर्व्हिस डेस्कला आपली चाबी जी आहे ते देऊया। तो आता आपण गाडी पार्क केलेली आहे, ते खूप साऱ्या कार्स मला पाहायला मिळतील। सो आता आपण कार इथे पार्क केलेली आहे। आता आपण जाणार आहोत सर्व्हिस सेंटरला। हे आहे इथलं सर्व्हिस सेंटर वाडी येथील। सो आता गाडीची चेकिंग चालू आहे। याच्यामध्ये इंजिन ऑइल टाकतात। हे कूलंट जे आहे ते कमी झालं होतं आणि याच्यामध्ये पाणी पण टाकलेलं आहे। याच्यामध्ये पर्सेंटेज कळते का? बॅटरीची हेल्थ समजते किती आहे, काय डाऊन आहे का? अच्छा, गुड लोन आली आहे। अशा प्रकारे बॅटरीची हेल्थ समजल्या जाते। याची ग्रॅव्हिटी आहे ओके आणि याची आहे CC। तिथे बॅटरी टेस्ट करण्यात आली आणि याचा रिझल्ट बघू शकता, गुड बॅटरी म्हणून आला आहे। सेकंड सर्व्हिसिंग आपली झालेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता मला 354 रुपये एवढा खर्च आलेला आहे। 354 याच्यासाठी आले की सर्व्हिसिंग तर फ्री होती
पण त्यामध्ये लुब्रिकेशन वगैरे करण्यासाठी मला 354 रुपये चार्ज करण्यात आले. आय थिंक इकॉनॉमिकल आहे, तेवढे जास्त घेतलेले नाही. बट सर्विस मला जास्त काही आवडली नाही मित्रांनो. हे सर्व्हिसिंग करत असताना जे वॉशिंग वगैरे करत असतात ते प्रॉपरली करत नव्हते. सर्व्हिसिंग केल्यानंतर पण भरपूर डाग जे आहे मला गाडीवर दिसले. आणि बाकी सर्व्हिस म्हणजे मला जवळपास दोन तास लागले. 2 तास मला वाट बघावं लागली. मी जवळपास 11 वाजता गेलो आणि जवळपास 1 वाजता मला माझी गाडी जी आहे ती सर्व्हिसिंगसाठी घेण्यात आली. आणि त्यानंतर अर्धा तास लागला सर्व्हिसिंगसाठी. सो जवळपास मला 2.5 तास लागले सर्व्हिस सेंटरला गाडी सर्व्हिस करण्यासाठी. तर मित्रांनो, तिथल्या जे वर्कर होते, टेक्निशियन होते, त्यांनी फ्रीमध्ये माझं ACचं जे फिल्टर होतं ते स्वच्छ करून दिलं. त्याचबरोबर कूलंट कमी झालं होतं ते टाकून दिलं. त्याचबरोबर इंजिन ऑइल पण थोडी लेवल कमी झाली होती, ती पण त्यांनी ॲड करून दिली. सो ही गोष्ट मला खूप चांगली वाटली की त्यांनी ते चार्जेस जे आहे ते या बिलमध्ये ॲड केलेले नाही आहे. सो थम्सअप फॉर दॅट. बट टाटा सर्व्हिस सेंटर्सने नाही का सर्व्हिस सुधारायला पाहिजे, कारण की सर्व्हिसिंगचा टाईम जो आहे तो खूप आहे. वेटिंग जवळपास 3 तास लोकांना तिथे वाट बघावी लागते. त्याचबरोबर त्यांचा जो वेटिंग रूम आहे ते काय म्हणते सोफा वगैरे आहे ते फाटून आहे. त्यामुळे सर्व्हिस थोडी चांगली करायला पाहिजे टाटानी. टाटा हे एक मोठा ब्रँड आहे आणि त्याची जी काय म्हणते विश्वासार्हता आहे ती टिकून राहण्यासाठी सर्व्हिस सेंटर्सनी थोडा पुढाकार घ्यायला पाहिजे. ओव्हरऑल मला तर आतापर्यंत ठीक वाटलं, पण त्यांनी थोडंसं इम्प्रूव्हमेंट केली तर अजून ग्राहकांना आनंद मिळेल. हा होता मित्रांनो माझा एक्सपिरियन्स टाटा पंचच्या सेकंड सर्व्हिसिंगचा. तुमचा काय एक्सपिरियन्स आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.